नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे। तर मंडळी, बरेच दिवसांनी आपण निघालेलो आहोत फिरायला। तर हे बघा, संपूर्ण फॅमिली सोबत मी आता फिरायला आम्ही जात आहोत। कुठच्या ठिकाणी जात आहोत हे तुम्हाला कदाचित टायटलवरनं समजलं असेल। आता बरेच दिवस काय होतं मित्रांनो, ही कृपा आहे किंवा सन्मेश आहे ना, ह्यांच्या ना परीक्षा चालू होत्या। तर आता आजच आहेत ना, ह्यांच्या एक्झाम्स पण सगळ्या संपलेल्या आहेत आणि आज मित्रांनो गुरुवार सुद्धा आहे, खूप शुभ असा वार आहे। म्हणून आज आम्ही निघालेलो आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला। तर हा जो मठ आहे मित्रांनो, तो ठाण्यामध्ये कोपरीमध्ये हा मठ आहे। खूप प्रशस्त, खूप मोठा असा मठ आहे आणि तिथला आजूबाजूचा परिसर सुद्धा आहे ना, खूप छान आणि स्वच्छ आहे आणि निसर्गरम्य असा परिसर आहे। तर म्हटलं की मी एक दोन वेळा त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे, प्राची आणि मी, परंतु तेव्हा अंधार होता। तर म्हटलं आज आपण दुपारच्या वेळेस उजेडात जाऊया। तर त्यासाठी मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे। तर हा जो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पहा, खूप सुंदर असा हा मठ आहे। तर त्याची माहिती सुद्धा मी तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये नक्की देईन। चला तर मग मंडळी, आता आपण सुरुवात करूया आजच्या या व्लॉगला। चला तर मंडळी, आता आपण निघालेलो आहोत आपल्या इलेक्ट्रिक गाडीवरून। माझ्यासोबत प्राची गाडीवरती येते आहे, कारण रोडवरचं आदलमधलं जर का शूटिंग काढायचं असेल ना, तर मग ते शूटिंग ती घेईल। तर बघा, माझ्या आईसोबत आईच्या दोन मैत्रिणीसुद्धा येत आहेत आणि त्या आता एका रिक्षामधून आता बघूया त्यांना ते घेऊन जात आहेत का। बघा, आमच्या साईनाथ नगरचा इथे गेट आहे। आता इथून आम्ही आता निघालेलो आहोत। आता मी पोचलो आहे ना, आपल्या हायवेला पोचलो आहे आणि हे बघा, इथे साईडला हा जो येल्लो बोर्ड दिसतोय ना, इथे आपलं मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांचं इथे राहण्याचं ठिकाण आहे। तर इथून आपल्याला हा जो समोर जो हायवे दिसतोय ना तुम्हाला, त्या हायवेच्या पलीकडून आपल्याला कोपरी मार्गे जायचं आहे। तर आता थेट जाऊया आपण। तर मंडळी बघा, आता इथे आहे ना आपलं मेट्रो 4चं काम चालू आहे या साईडला आणि आता आपल्याला कोपरी मार्गे जायचं आहे। ते बघा, इथून समोर गेलात ना, तर इथे तुम्हाला एक फ्लायओव्हर दिसेल। तर आपल्याला फ्लायओव्हर चढून लगेच खाली उतरायचं आहे आणि तिकडनं मग आपल्याला लेफ्ट मारून कोपरीला जायचं आहे। वाटेमध्ये ना आपल्याला ही एक शाळा लागते, कोपरी साईडची। ठाणा स्टेशनपासून साधारण 1.5 किलोमीटर लांब अशी शाळा आहे। या शाळेच्या या रोडपासून आहे ना आपल्याला अजून 1.5 किलोमीटर आत जायचं आहे, मग आपल्याला स्वामी समर्थांचा मठ लागेल। तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या मठाजवळ। आणि मित्रांनो बघा, आपण मठाजवळ आलो, हे कसं ओळखायचं तर हे बघा, इथे ना खूप साऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट असतो, चिमण्यांची चिवचिवाट असते आणि खूप सारे इथे आपल्याला प्राणी देखील पाहायला मिळतात। अशा प्रकारे आपण ओळखू शकतो की आपण मठाजवळ आलेलो आहोत। ते खूप छान असं हिरवीदार अशी झाडी आहे मठाच्या आजूबाजूला
आणि इथे ना मित्रांनो पार्किंगची सुद्धा खूप चांगली सोय आहे. तुम्ही जर कारने येणार असाल तर इथे कार पार्किंगला सुद्धा खूप जास्त जागा आहे. चला तर मंडळी, आता मी माझी गाडी आहे ते एका ठिकाणी पार्क करतो. आणि मठाच्या एंट्रन्सलाच मित्रांनो इथे एक आपल्याला हाराचं एक दुकान पाहायला मिळतं. पाय धुवायच्या पहिले ते बघा मित्रांनो. तर आतमध्ये एंट्री केल्या ना आपल्याला उजव्या बाजूला आपल्याला पाय धुवून यावं लागतं. आणि मित्रांनो इथे खूप छान असं छोटंसं ग्राउंड देखील आहे. आणि आपलं स्वामी समर्थ महाराजांची जेव्हा जयंती वगैरे असते ना तेव्हा इथे प्रचंड गर्दी असते. हा जो तुम्हाला आजूबाजूचा जो काही मोकळा परिसर दिसतोय ना तो संपूर्ण तुडुंब भाविकांनी असा भरून गेलेला असतो. तर तुम्हाला ना आतमध्ये मठात जाण्यापूर्वी आजूबाजूचा जो परिसर आहे तो दाखवतो. हे बघा इथे झाडांची कशा प्रकारे काळजी घेतली जाते. झाडांना इथे पाणी दिलं जात आहे. आणि मठाच्या समोरच्याच बाजूला इथे एक औदुंबराचं एक झाड आहे. हे बघा इथे सूचना देखील दिलेल्या आहेत. तर हे बघा औदुंबराला अशा प्रकारे आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. तर खूप सारे भाविक आता इथे प्रदक्षिणा घालत आहेत. आणि इथे चप्पल वगैरे घालून जायला अजिबात अलाउड नाही आहे. मित्रांनो हा बंदराचा परिसर असल्यामुळे ना इथे खूप सारी नारळाची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. आणि बघा औदुंबराच्या झाडापासून थोडंसं आतमध्ये आलं की मग आपल्याला इथे बघा शंकराची छोटीशी पिंड अशी पाहायला मिळते. आणि त्याला संपूर्ण आजूबाजूने ना मित्रांनो पॅक केलेलं आहे. फक्त आपल्याला थोडंसं पाया पडण्यापुरती थोडीशी जाळी आहे ती इथे ओपन करून ठेवण्यात आलेली आहे. ते आतमध्ये पाऊल ठेवलं नाही मित्रांनो इतकं प्रसन्न वाटतं. इतके पॉझिटिव्ह असे वाईब्स आपल्याला इथे मिळतात ना. तर तुम्ही जर का इथे पर्सनली आलात तुम्हाला तेव्हा कळेल की किती सुंदर वाटते इथे आत आल्या. आता बघा इथे कृपा आणि मम्मी वगैरे सगळे पाया पडून इथे बसलेले आहेत. तर मला थोडासा उशीर झाला आहे. आणि येथे ना मित्रांनो पंचांग पाहणारे इथे बाबा देखील बसतात. जर तुमच्या दुःखाचं काही तुम्हाला निरसन करायचं असेल तर तुम्ही नक्की इथे विचारू शकता. मित्रांनो इथे अशा प्रकारे भाविक जे आहेत ते प्रसाद वाटत असतात.
आपण पण प्रसाद घेऊयात. खडी साखर घेऊ का थोडी घेऊ का सांग तुला देते खडी साखर. हे बघा मित्रांनो, इथे आहेत ना नयनरम्य अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलांची देखील झाडं आहेत. हे बघा, या झाडाला जी फुलं लागली ती सगळी उलटी फुलं आहेत. आणि इथे ना मोठा असा होम हवन वगैरे इथे या ठिकाणी घातला जातो. त्यासाठी चौरंग असं बांधलेलं आहे. आता आई माझी बेलाचं झाड तुम्हाला दाखवते. हे बघा, हे झाड आहे ना, हां आपण शंकराला जे बेल वाहतो ना, हां त्याचे झाड आहे. हे बघा, वर बघा, वर पानं अशी 3 बघा अशी आलेत ना. बेलाचं झाड आहे. बेलाचं झाड आहे. हे बेलाचं झाड केवढं मोठं आहे बघा, आकार पूर्ण बेल. हो का, खूप मोठं असं खूप जुनं असं बेलाचं झाड आहे. हे बघा, पानं बघा, ही अशी 3 पानं आहेत. बेलाची झाडं त्याची क्वचितच कुठेतरी पाहायला मिळतात ना, क्वचितच असतात. गावच्या ठिकाणी भरपूर गावी असतात. तर बघा मित्रांनो, आता अजून थोडंसं आम्ही आतमध्ये आलो आहे ना, इथे आपट्याचं झाड आहे. म्हणजे दसऱ्याला आपण जे सोनं वगैरे देतो, म्हणजे हे ओरिजिनल आपट्याचं झाड आहे. तर काय काय ठिकाणी अशी सेम पानांची पण झाडं असतात, पण ते आपट्याचं पान नसतं. तर हे जे आहे ना, हे ओरिजिनल आपट्याचं पान आहे, आपट्याचं झाड आहे. अजून वेगवेगळे बघा इथे रोपं लावलेली आहेत वेगवेगळ्या झाडांची, खूप सुंदर सुंदर अशी. हे कडुलिंबाचं आहे ना, बारकं हे कडुलिंबाचं झाड आहे. तिथे ते ह्याचं ना, कोरफडीचं आंब्याचं झाड आहे. कोरफडीचं आंब्याचं झाड आहे. ते बघा, इथे ना मित्रांनो मस्तपैकी एक चाफ्याचं झाड आहे. चाफ्याचं झाड बघा, किती फ्रेश सुंदर असं झाड आहे. गुळवेलाची माहिती म्हणजे निंबावरीचा गुळवेल खूप उपयोगी असतो. म्हणजे हा निंबा आहे, कडुलिंब. अच्छा, आणि ह्याच्यावरती आलंय ते कुळवेल. ओके, संधिवातावर खूप उपयोगी असते. ओके. आणि लिंबाच्या झाडावरची तर खूपच उपयोगी असते. ओके, याचा काढा करून पितात. अच्छा. म्हणजे आता हे जे खोड आहे हे लिंबाचं कडुलिंबाचं झाड आहे ना. मग गुळवेल आहे, पण हे कडुलिंबाच्या झाडावर आलेलं साईडला. लिंबाच्या झाडावर चढतं ना, तेव्हा त्याचे जास्त गुणधर्म औषधी असतात. ते बघा, बेल, पिवळं बेल बघा ते. हे बघा, हे जे झाड आहे हे कडुलिंबाचं आहे. आणि हे आपलं बेलाचं झाड आहे. आणि वरती एक छान असं फळ पण त्याला आलेलं आहे. हे बघा, आणि काय बोलतात ते सांगा. फुलांचं मंदार याला रुईचं झाड पण म्हणतात. रुईचं झाड, हो. म्हणजे कापसाचं. मंदार झाड म्हणतात याला. मंदार झाड, हो. हे मंदार पुष्प आहे. हे शंकराला खूप प्रिय असतं. अच्छा, शंकराला खूप प्रिय आहे. हां. आणि ते कापूस ह्याच्यात निघतो का, जो कापूस? तिथे एक फळ पण बघितलं आम्ही, खूप सुंदर आहे. आणि ह्याचाच हार आपल्या मारुतीला सुद्धा घालतात ना. हो, मारुतीला पण पानांची माळा करून. मंदार पुष्प ना. ओके. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्ही आलात ना, तर तुम्हाला भरपूर सारे झाडं देखील तुम्हाला पाहायला मिळतील. आमच्यासोबत या पाटील काकी आहेत ना, आमच्या चाळीतल्या, यांच्या रेसिपीज पाहिल्या असतील. तर यांना ना भरपूर साऱ्या झाडांची माहिती आहे. तर त्यांना आणखीन एक झाड इथे भेटलेलं आहे. तर कोणतं झाड आहे काकी? हे धोत्र्याचं झाड आहे. धोत्र्याचं, ओके. तर काय माहिती सांगाल याबद्दल? हे धोत्र्याचं झाड आहे. याला फळ आहे. हे बघे, धोत्र्याचं फळ. हे धोत्र्याचं फळ आहे. धोत्र्याचं फळ आहे, म्हणजे काय उपयोग असतो त्याचा? हे धोत्र्याचं फळ पण शंकराला खूप आवडतं, प्रिय आहे. ओके. आणि हे धोत्र्याचं फूल, हे पण शंकराला खूप आवडतं, प्रिय आहे. अच्छा.
बघा मित्रांनो, ह्या ही जी झाडाची पानं आहेत, फुलं आणि फळं आहेत ना, ती शंकराला खूप प्रिय असतात, म्हणून कदाचित इथे हे झाड लावलेलं आहे. बाकी आपली तुळस 1 2 3. हां बोला. हो बोला बोला. हां आता बोला. गुढीपाडव्याच्या दिवशी फुलांचं चाफ्याचं तोरण करून गुढीला व्हायला जातं. त्याचं खूप महत्त्व असतं त्या फुलांचं त्या दिवशी. अच्छा, चाफ्याचं झाड आहे. हां, चाफ्याचं झाड आहे. ओके. ते बघा मित्रांनो, हे आहे ना चाफ्याचं झाड आहे. इथे गुढीपाडव्याला या झाडाचं खूप जास्त महत्त्व असतं. आपल्या गुढीमध्ये ह्या झाडाची जी पानं आहेत ना, ती लावली जातात. आणि हे जास्वंदीचं झाड आहे. जास्वंदीचं झाड आहे बघा मित्रांनो. हे जास्वंदीच्या फुलाचं झाड आहे. ते कळा आलंय बघा छान असा. याच्या लाल फुलं वाहतात जास्वंदीचं. ठीक आहे, तर म्हणचा फोटो काढतो आपण. हे बघा मित्रांनो, या झाडाच्या अगदी टोकावरती आहे ना, काय कोकिळ आहे का ते? टिटवी आहे. टिटवी आहे किंवा कोकिळ आहे, मला पण नाही माहिती. तेव्हा खूप सुंदर टोकाला अगदी बसलेली आहे ती झाडाच्या. मस्त टिवटिव करते. चला तर मंडळी, आता आहे ना आम्ही थोडंफार त्यांचं फोटो शूटिंग करून घेतो. हां इथे बघा, आता फोटो काढतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे ना स्वामी समर्थ महाराजांचा जो मठ आहे तो तुम्हाला संपूर्ण मी दाखवला आहे. संपूर्ण मठ दाखवला, मठाच्या आतलं दाखवलं, मठाच्या आजूबाजूचा सर्व जो परिसर आहे तो सुद्धा दाखवला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आजचा हा जो व्लॉग आहे ना तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला थोडीफार जरी काही हेल्प मिळाली असेल तर हा जो व्हिडिओ तो नक्की तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा. या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त येऊन व्हिजिट करा, कारण ठाण्यामधला स्वामी समर्थ महाराजांचा सर्वात जो मोठा असा मठ आहे तो हाच एक मठ आहे. तर सर्वांनी आवर्जून या मित्रांनो. चला तर मग मंडळी, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन व्लॉग घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. चला तर मग मंडळी, टाटा बाय बाय.